नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत। आज आपण लहान मुलांची बौद्धिक क्षमता, प्रतिकारशक्ती आणि बाळाचं वजन छान वाढण्यासाठी ड्रायफ्रूट पावडर तयार करणार आहोत। ही ड्रायफ्रूट पावडर तुम्ही 3 महिन्यापर्यंत हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवू शकता। अशी अगदी मोकळी आणि तेलकट नसणारी 3 महिने टिकणारी ड्रायफ्रूट पावडर तयार करण्यासाठी खास टिप्स आणि ट्रिक आपण पाहणार आहोत। त्यासोबतच यामध्ये असणाऱ्या पदार्थांचे फायदे बाळासाठी काय आहेत, ड्रायफ्रूट पावडर किती प्रमाणात देऊ शकतो आणि ड्रायफ्रूट पावडर बनवत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी याबद्दलही सविस्तर माहिती पाहणार आहोत। त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही। असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका। या ठिकाणी मी 2 जायफळ, 5 ग्रॅम वेलची, 1 वाटी काजू, बदाम आणि अक्रोड घेतलेले आहेत। त्यासोबतच मी 1 ग्रॅम केशर आणि 200 ग्रॅम मखा घेतलेला आहे। यामध्ये असणारे हे सगळे घटक लहान मुलांचं छान वजन वाढवण्यासाठी, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर आहेत। शिवाय दररोज हे पदार्थ बाळाच्या आहारामध्ये येण्यासाठी ड्रायफ्रूट पावडर हा खूप चांगला पर्याय आहे। सगळ्यात अगोदर मी मखाणे मंद गॅसवरती सतत हलवत तपकिरी रंगाचे होईपर्यंत भाजून घेणार आहे। मखाणे हे कॅल्शियम, आयर्न उत्तम स्रोत असतात। लहान मुलांचं पोट छान भरलं राहण्यासाठी आणि बाळाला ऊर्जा मिळण्यासाठी मखाणे फायदेशीर आहेत। याच्यामध्ये मी वेलची घातलेली आहे। वेलची देखील मी मंद गॅसवरती सतत हलवून भाजून घेणार आहे। वेलची भाजत आल्यानंतर मी त्याच्यामध्ये जायफळ घालणार आहे। वेलचीमध्ये व्हिटॅमिन सी, थायमिन, B6, आयर्न, झिंक, पचन सुधारण्यासाठी खूप उपयुक्त असणारे घटक असतात। त्यासोबतच लिव्हर आणि किडनीच्या पोषणासाठीही विलायचीचा फायदा दिसून येतो। सर्दी कफावरती देखील विलायची फायदेशीर असते। जायफळ हे उत्तम सुवास आणि चव देणारं असतं। पोटासंबंधीच्या तक्रारी दूर होण्यासाठी आणि बाळाचे शौचास बांधून होण्यासाठी जायफळ उपयुक्त ठरतं। त्यासोबतच झोप शांत होण्यासाठी, सर्दी कफ कमी होण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी जायफळाचा फायदा होतो। कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन A, C, B6 हे जायफळामध्ये मुबलक असतं। त्यानंतर मी केशरही मंद आचेवरती भाजून घेणार आहे। अक्रोड हे ओमेगा 3 आणि ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप फायदेशीर असतं। अक्रोडामध्ये मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B1, B6 हे ब्रेन डेव्हलपमेंटसाठी उपयुक्त असणारे घटक असतात। व्हिटॅमिनमध्ये फॅट आणि मेमरी इम्प्रूव्ह करण्यासाठीचे घटक असतात। अक्रोडामुळे हेअरफॉल कमी होण्यासाठी आणि त्वचेला पोषण मिळण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठीही फायदे दिसून येतात। त्यानंतर मी मंद गॅसवरती बदाम आणि काजू भाजून घेते आहे। हे बदाम आणि काजू देखील व्हिटॅमिन E, मॅग्नेशियम, प्रोटीन, कॅल्शियम, आयर्न, झिंकचा उत्तम स्रोत असतात। काजू हे प्रोटीन, मॅग्नेशियम, झिंक, कॉपर, पोटॅशियम, कॅल्शियम, व्हिटॅमिन C, B1, B2, B3 चा खूप चांगला घटक असतात। काजू हे हार्ट आणि किडनी डिसीजेस प्रिव्हेंट करण्यासाठीही फायदेशीर असतात। बदाम हे लहान मुलांची बौद्धिक वाढवण्यासाठी मदत करतात। अशा पद्धतीने मी सगळ्यात अगोदर काजू, बदाम आणि वेलची पावडर करून घेतलेली आहे। त्यानंतर मी त्याच्यामध्ये अक्रोड टाकून ते बारीक करून घेते आहे। हे सगळे पदार्थ मिक्सरला बारीक करत असताना चालू बंद करत किंवा उलट्या दिशेने फिरवत बारीक करा, म्हणजे याची कुठल्याही पद्धतीने तेल निघत नाही। अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये याची छान पावडर तयार होते। हे ड्रायफ्रूट बारीक करत असताना ते भाजल्यानंतर थंड करून मगच बारीक करा, म्हणजे त्याचं तेल सुटणार नाही। त्यानंतर मी मखाणा बारीक करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी काजू, बदाम, अक्रोड, जायफळ, वेलची आणि केशरची जी पूड केली होती ती अशी उलट्या पद्धतीने फिरवत बारीक करून घेणार आहे, म्हणजे हे सगळं मिश्रण एकजीव होईल। आपण पाहू शकतायत ही अगदी कोरडी आणि कुठल्याही प्रकारचं तेल नसणारी पूड तयार झालेली आहे। ही पूड तुम्ही हवाबंद डब्यामध्ये 3 महिन्यापर्यंत साठवून ठेवू शकता। याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवण्याची आवश्यकता पडत नाही आणि दररोजच्या आहारामध्ये दिवसातून 1 चमचा तुम्ही ही पावडर बाळाच्या कोणत्याही पदार्थामध्ये, खिरीमध्ये, दुधामध्ये घालून बाळाला देऊ शकता। सारे फायदे बाळाला होतात। 6 महिन्यानंतरच्या बाळाला पहिला आहार चालू केल्यानंतरच तुम्ही ड्रायफ्रूट पावडरही देऊ शकता। गरोदरपणात आणि
बाळ मोठा झाल्यानंतरही लहान मुलांना नियमितपणे हे ड्रायफ्रूट पावडर दिल्याचे भरपूर सारे फायदे बाळाची बौद्धिक क्षमता, वजन आणि रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी मदत होते. अशा पद्धतीने ड्रायफ्रूट भाजत असताना, ते दळत असताना आणि साठी जर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काळजी घेतली तर ही पावडर खूप चविष्ट आणि 3 महिने टिकणारी सहजपणे आपण साठवून ठेवू शकतो. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीची व्हिडिओ चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. थँक्यू.